नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण गणपती बाप्पासाठी स्पेशल असे इन्स्टंट मोदक बघणार आहोत। रेसिपी एकदम सोपी आहे। घरातला एक स्पेशल इन्ग्रेडियंट वापरून आपण हे मोदक बनवणार आहोत, जो की प्रत्येकाच्या घरात असतो। एकदम रेसिपी सोपी आहे, मी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। बघू शकता तुम्ही किती सुरेख असे हे मोदक झालेले आहेत। गणपती बाप्पाची आरती करून झाल्यानंतर किंवा कोणी जर भक्त दर्शनासाठी आले असतील तर त्यांच्यासाठी देण्यासाठी हे मोदक एकदम परफेक्ट आहेत। प्रसादासाठी म्हणून तुम्ही हे मोदक एकदम मस्त असे मोदक असे हे ठेवू शकता। एकदम परफेक्ट असे हे मोदक आहेत। चवीला तर इतके अप्रतिम लागतात की एकदा खाल्ल्यावर तुम्ही हे परत कराल। चला तर याची आपण आता रेसिपी बघूया। तर याच्यासाठी मी अर्धा लिटर हे म्हशीचं फुल क्रीम दूध घेतले। दूध मी तापवत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1/3 कप म्हणजे अर्ध्या कपला थोडीशी कमी एवढी मी साखर घातलेली आहे, हे बघा। आणि हा आपला तो स्पेशल इन्ग्रेडियंट जो सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतो तो म्हणजे पोहे। अर्धा कप पोहे आहेत, तर ते मी ड्राय रोस्ट करून घेणार आहे। मंद गॅस फ्लेमवर ते मी भाजून घेणार आहे। रेग्युलर आपले पोहे करण्याचे पोहे आहेत, तर ते हे आपल्याला मंद गॅस फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत। तर याच्यासोबत मी 4 बदाम आणि 4 काजूगर घातलेले आहेत, ते पण याच्यासोबतच मी भाजून घेणार आहे। पोहे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत, जेणेकरून हातात घेतल्यानंतर तो पटकन मोडेल इथपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत। जास्त ओव्हर रोस्ट करायचे नाही आहेत, काळपट करायचे नाही आहेत। तर हे बघा, मी हलके पोहे भाजून घेतले, त्यांचा हलकासा रंग बदललेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे हे पोहे झालेले आहेत। तुम्ही बघू शकता, तुम्ही जर हातामध्ये घेतला आणि मोडून बघितला तर पटकन पोहा मोडला पाहिजे इथपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत। बघू शकता तुम्ही, आणि मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत। चवीला खूप अप्रतिम असे मोदक तयार होतात। तुम्ही जर एकदा केले तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल। तुम्ही ज्याला प्रसाद म्हणून द्याल ना, तो नक्की विचारेल हे कशाचे मोदक आहेत। तर इतके सुंदर असे हे मोदक तयार होतात। आता मगाशी भाजलेले पोहे मी गार करून घेतलेले आहेत, हे पूर्ण गार करूनच घ्यायचे आणि मिक्सरमधून याची आपल्याला एकदम बारीक पूड करून घ्यायची आहे। भाजलेले पोहे पूर्ण गार करून घेतल्यानंतरच आपल्याला याची बारीक पूड करून घ्यायची आहे। तर मिक्सरमध्ये मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि मिक्सर फिरवून मी याची एकदम अशी बारीक पूड करून घेतलेली आहे। हे बघा, खूप सुंदर असे मोदक तयार होतात आणि एकदम झटपट होतात। तर फटकन करी मोदकाची एखादी रेसिपी करायची असेल, प्रसादासाठी जर मोदक बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा। दूध आपलं उकळत ठेवलेलं आहे, ते आता आटत आलेलं आहे। आपल्याला खूप जास्त दूध आटवून घ्यायचं नाही आहे, पण थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे। हे बघा, आपण फुल क्रीम दूध वापरलं आहे, त्याच्यामुळे ह्या मोदकांची चव आहे ती खूप छान येते। तर दूध थोडं आटवून झाल्यानंतर मग अशी आपण जी पूड करून ठेवली ती याच्यामध्ये मी घातलेली आहे। सगळी पूड मी याच्यामध्ये घातलेली आहे। गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, आपल्याला पूर्ण ही रेसिपी मंद गॅस फ्लेमवरच करायची आहे। हे बघा, आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे। तर याच्यामुळे सुद्धा या मोदकांची चव आहे ती खूप अप्रतिम येते, खूप छान येते। तर अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट मी इथं वापरलेला आहे। खूप सुंदर असे आणि झटपट होणारे आपले हे मोदक आहेत। आणि 1-2 चमचे मी याच्यामध्ये मिल्क पावडर वापरलेले। मिल्क पावडरमुळे सुद्धा टेस्ट खूप छान येते। 1 चमचा वेलचीची पूड इथं मी वापरलेली आहे। हे सगळे पदार्थ आहेत ते सगळे टेस्ट येण्यासाठी या सगळ्या पदार्थांचं जेव्हा एकत्र कॉम्बिनेशन होतं तेव्हा एक खूप सुंदर अशी टेस्ट तयार होते। तर आता ह्याच्या सगळ्या गुठळ्या मोडत मी आता हे सगळं मस्त असं मिक्स करून घेणार आहे। आपल्याला कुठेही गुठळी ठेवायची नाही आहे। तर हळूहळू मिक्स करून घ्यायचं आणि याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून टाकायच्या। 1-2 चिमूटभर मी याच्यामध्ये हा पिवळा खाण्याचा रंग घातलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही फूड कलर इथं वापरू शकता। हे बघा, आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे आता घट्टसर होईपर्यंत सतत मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, मस्त असं मी घट्ट होईपर्यंत हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। बघू शकता तुम्ही, त्याचा मिश्रणाचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे। हे बघा, आपल्याला इथपर्यंत हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचा घट्टसर असा मस्त असा गोळा तयार होईपर्यंत। हे बघा, परफेक्ट अगदी आपलं हे मिश्रण आता झालेलं आहे। तर ते मिश्रण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे। आपल्याला हे पूर्ण आता गार करून घ्यायचं आहे। सहज बघा, कढईतून सहज हा गोळा खाली पडला इथपर्यंतच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला मी आता हे पसरवून घेतलेलं आहे, कारण मला आता हे गार करून घ्यायचं आहे। तर मिश्रण पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे। खूप झटपट आणि खूप सुंदर चवीचे मोदक हे इथं तयार होतात। केल्यानंतर लगेच संपतील। अगदी फ्रीजच्या बाहेर ठेवलं तर 2 ते 3 दिवस आरामात टिकतात। फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी 8 ते 10 दिवस आरामात टिकतात। असे हे मोदक आहेत। हे बघा, छान असं मिश्रण मी सगळं गार करून घेतलेलं आहे, पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि सगळं मी आता हे एकत्र करून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे। थोडंसं मळून घ्यायचं म्हणजे आपल्याला
पुढे मोदक करायला एकदम इझी जातं. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपण जसं कणिक मळतो ना तितपतच घट्ट हे मिश्रण झालेलं आहे आणि तसाच हा गोळा तयार झालेला आहे. आता मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. हे अशा कलरचे, येलो कलरचे प्लास्टिकचे साचे सध्या सगळीकडे इझिली अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये मी हे मिश्रण घातलेलं आहे. मिश्रण थोडंसं दाबून घालायचं म्हणजे मोदकाचं पुढचं टोक असतं ते खूप छान येतं. याला आतून तेल वगैरे काही लावण्याची गरज नाही आहे. सहज अगदी छान अगदी हे मोदक त्या साच्यातनं अगदी आरामात बाहेर येतात, मस्त एकदम आकारामध्ये. थोडंसं दाबून मिश्रण भरायचं म्हणजे पुढचं टोक जे आहे ते खूप छान येतं. हे बघा, आणि नंतर मी साचा उघडलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर मोदक तयार झालेला आहे तो. हे बघा, खूप छान, खूप सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. दिसायला पण एकदम आकर्षक, चवीला पण तितकाच सुंदर आणि करायला पण एकदम सोपा असा हा मोदक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही हा मोदक नक्की करू शकता. हे बघा, दिसायला पण किती सुंदर आहे तो. बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय मोदक. हे बघा, तर असेच मी सगळे मोदक करून घेतलेले आहेत. सेम अगदी सहज साच्यामधनं निघतात. एकदम अगदी लहान मुलंसुद्धा हे सहज करू शकतील. इतकं सोपं हे आहे मोदक साच्यातनं काढण्याची प्रोसिजर पण एकदम सोपी आहे. अगदी लहान मुलं पण अगदी आरामात हे करू शकतात. मस्त दाबून मिश्रण आतमध्ये भरायचं आणि मग साचा उघडायचा. खूप छान असे मोदक इझिली याच्यातनं बाहेर येतात. हे बघा, डेसिकेटेड कोकोनट, मिल्क पावडर, पोहे ह्या सगळ्या गोष्टींमुळे ह्या मोदकाची चव खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. हे बघा, तुम्ही ह्या मोदकांचं डेकोरेशन खूप वेगवेगळ्या प्रकारे तुमच्या पद्धतीमध्ये करू शकता. सुक्या गुलाबाच्या पाकळ्या वापरून याचं डेकोरेशन करू शकता. पिस्त्याचे काप लावू शकता. वरतून डेसिकेटेड कोकोनट हवं तर किंवा मिल्क पावडर हवी तर वरतून घालू शकता. अजून कुठले ड्रायफ्रूट्स वगैरे लावूनसुद्धा तुम्ही या मोदकांचं डेकोरेशन करू शकता. हे बघा, तर मी सगळे मोदक हे तसेच बनवून घेतलेले आहेत. हे बघा, आणि खूप इझिली आणि झटपट असे हे मोदक तयार झालेले आहेत. साच्यातनं पण खूप छान अगदी बाहेर येत आहेत. तर मोदकाची एकदम सोपी अशी रेसिपी आहे. प्रसाद म्हणून तुम्ही हे मोदक तयार करून ठेवू शकता. कोणी जर दर्शनासाठी, गणपती दर्शनासाठी जर कोणी पाहुणे आले किंवा आरती झाली तर त्यांना देण्यासाठी हे मोदक म्हणजे खूप उत्तम असा पर्याय आहे. मस्त अगदी 2-3 दिवस तर आरामात टिकतात. फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून जास्त दिवस टिकतात. हे बघा, तर सुंदर असे हे मोदक तुम्ही या गणपती उत्सवाला नक्की ट्राय करा. तुमच्या घरच्यांना आणि तुमच्या आलेल्या पाहुण्यांना सगळ्यांना हे मोदक आवडतील याची मला खात्री आहे. हे बघा, तर असे सुरेख मोदक या गणपती उत्सवाला व्हायलाच पाहिजे. तर तुम्हाला रेसिपी ही कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू.